परवा न्यूज आपल्या सोबतीने आपल्या बरोबर। राज्यातील अनेक गावांमध्ये रस्त्यांची अत्यंत गरज असते, मात्र वाद असल्यामुळे रस्ते तयार होत नाहीत आणि रस्ते नसल्यामुळे नागरिकांची तसेच विद्यार्थी यांच्या अतोनात नुकसान होत असते। अशा रस्त्यांसंदर्भामध्ये अनेकदा भांडणे कोर्ट कचेरी होत असतात हे आपण नेहमीच ऐकत असतो, पाहत असतो। अनेकदा अशा प्रकारातून काहीही उपयोग न होता उलट सर्वांचंच नुकसान होत असते। माढा तालुक्यातील एका संवेदनशील गावाने मात्र या कामी पुढाकार घेऊन सर्वांसाठी रस्ता खुला केला आहे। या रस्त्याची पाहणी करून तहसीलदार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आणि रस्ता सर्वांसाठी खुलाही करण्यात आला, यामुळे गावातील नागरिकांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालं। सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यांमधील सापटणे टेंभुर्णे येथील कुबेर वस्ती येथील रस्ता अशाच प्रकारे वर्षानुवर्ष पडून होता। या रस्त्याविषयी अनेकदा भांडण तंटे झाले होते, कोर्ट कचेरीपर्यंत तक्रारी केल्या होत्या। नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये हा रस्ता पूर्ण करून देऊ असा शब्द स्वराज्य प्रणित दादा मामा ग्राम विकास आघाडीने दिला होता। त्यानुसार बुधवार दिनांक 17 मार्च रोजी माढा तालुक्याचे तहसीलदार श्री राजेश चव्हाण, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पोपट काशीद, पोलीस कॉन्स्टेबल सलीम पठाण, पोलीस कॉन्स्टेबल अनुभवले, लवचे मंडल अधिकारी सुजित शेळवणे, तलाठी राजेंद्र चव्हाण, ग्रामसेवक मोहन नेवरे, पोलीस पाटील सुग्रीव ढवळे, गावातील कोतवाल यांच्यासह सापटणे येथील ज्येष्ठ नेते भीमराव आबा ढवळे पाटील, जनार्दन ढवळे पाटील, नागनाथप्पा ढवळे पाटील, बाजीराव ढवळे पाटील, कारभारी युवक नेते पांडुतात्या ढवळे पाटील, अमोल ढवळे पाटील, संतोनाना जगताप, संजय शिंदे, दत्तात्रय कुबेर, सुकरे पाहुणे, रामचंद्र कुबेर, धनंजय कुबेर, नूतन ग्रामपंचायत सरपंच दादासाहेब कुबेर, नूतन सर्व ग्रामपंचायत सदस्य सापटणे येथील संपूर्ण युवक वर्ग या कार्यक्रमासाठी उपस्थित होते। हा रस्ता श्री विठ्ठलभाऊ ढवळे पाटील यांच्या समर्थ उद्योग समूह पुणे आणि सापटणे गावातील स्वामी समर्थ बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून हा रस्ता करून देण्यात येत आहे। या कामी सर्वांना विश्वासात घेण्यात येत आहे। या रस्त्याच्या माध्यमातून गावाने एक आदर्श घ्यावा असे उदाहरण तयार झालं आहे। हा रस्ता समस्त कुबेर आणि मेहत्रे यांच्यासाठी वरदान ठरला आहे। केवळ रस्ता नसल्यामुळे अनेक दिवसांपासून अनेक जणांची शेती पडीक होती, तसेच विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे। या रस्त्याची गरज ओळखून आम्ही हा रस्ता पूर्ण करून देत आहोत। तसेच या रस्त्यामध्ये अनेक जणांनी मनापासून सहकार्य केले, त्यांची आम्ही मनापासून ऋणी आहोत अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी बंडू नाना ढवळे पाटील यांनी प्रकाश पर्व न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे। या रस्त्याबाबत अधिक माहिती देताना जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी बंडू नाना ढवळे काय म्हणाले पहा। गेल्या अनेक वर्ष झालं सापटनेटे गावामध्ये कुबेर वस्ती मेत्रे वस्ती अनेक दिवसापासून रस्त्याची अडचण होती। रामचंद्र कुबेर, आजीनाथ कुबेर, विशाल कुबेर आणि धनंजय कुबेर यांच्यातल्या वादामुळं अनेक वर्ष ही तहसील कार्यालयामध्ये वाटेचा वाद चालू होता। त्या केसचा निकालही लागला होता। निकाल लागल्यानंतर ती रस्ता करायचाही ठरला होता। त्यासाठी पोलीस बंदोबस्त असेल, प्रशासन असेल, यासाठी 16 तारीख कालची दिलेली होती। परंतु काही शेतकऱ्यांना अनेक अडचणी येत होत्या, म्हणून आम्ही सगळीजणं शेतकरी एकत्र ठिकाणी बसलो आणि ठरवलं की एका वस्तीसाठी रस्ता होण्यासाठी अनेक जणाला यामध्ये सामावून घ्यावं अशा प्रकारची विनंती आम्ही रामचंद्र कुबेरला केली। आजीनाथ माळे असतील, भारत कुबेर असतील, वैजीनाथ घाडगे असतील यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि ही चर्चा करून आम्ही हा रस्ता करण्याचं ठरवलं आणि अनेक वर्षाचा रस्ता प्रमाणित रस्ता हा आज आपल्या तालुक्याचे तहसीलदार राजेश चव्हाण साहेब, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI काशीद साहेब, लवळचे मंडल अधिकारी शेळवणे भाऊसाहेब, आमच्या गावचे तलाठी चव्हाण भाऊसाहेब, ग्रामसेवक नेवरे भाऊसाहेब, पोलीस पाटील, गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक, आमचे युवक मित्र, या वस्तीवरील सर्व बागायतदार, आमचे सर्व मित्र, ही सगळी मंडळी आम्ही एकत्रित बसून आज हा रस्ता खुला करण्याचं काम केलेलं आहे। खरोखरच
अनेकाच्या लोक चेहऱ्यावर आनंदाचे अश्रू आनंद बघायला मिळत होता। आणि खऱ्या अर्थानं आम्हाला अनेक वर्षाचा प्रश्न सुटलेला आज आनंद बघायला मिळाला। यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आमच्या गावचे उद्योगपती समर्थ उद्योग समूहाचे मालक आदरणीय विठ्ठलभाऊ ढोळे यांच्या सोखर्चातून हा रस्ता करून दिलेला आहे, जेणेकरून आपण आपल्या गावाचं काहीतरी देणं लागतो अशा पद्धतीचं काम या उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या हिताचं काम करण्याची भूमिका भावनं घेतली आणि आज तो रस्ता पूर्णपणे लोकांना येण्यासाठी खुला केलेला आहे आणि उत्तम रस्ता या सर्व शेतकरी गावकरी यांनी मिळून केला आणि अशा प्रकारचं काम आज सापटणे गावामध्ये झालं। यामध्ये चव्हाण साहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीचे रस्ते जर विचार मनाने जर झाले तर अनेक गोष्टी यामधून लोकांचे वाद विवाद यामध्ये सुटतात। खरोखरच आम्हाला आज रावसाहेबांनी सांगितल्यावर आम्हाला आनंद वाटला की रावसाहेबांनी सांगितलं की सापटण्यासारख्या गावामध्ये जर अशा प्रकारचं एका विचारविनिमयातून जर रस्ते सुटली तर कुठल्याही प्रकारची अडचण पुढच्या गावामध्ये येणार नाही अशा प्रकारची त्यांनी भावना व्यक्त केली आणि त्या भावनेला आमच्या गावातल्या अनेक लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे की अनेक रस्ते माझ्या गावामध्ये मला करायचे आहेत, लोकांचे बांध बांधुरे काढून द्यायचे आहेत की आम्ही येत्या ग्रामपंचायतला स्वराज्य ग्रामविकास आघाडीचा पॅनल उभा केला आणि त्या पॅनलच्या माध्यमातून आम्हाला गावकऱ्यांनी 9 च्या 9 जागा आमच्या निवडून दिलेल्या आहेत। त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक माणसाचं काम प्रामाणिकपणे आणि चोख करण्याची जबाबदारी आमच्यावर वाढलेली आहे। त्यातला हा दुसरा रस्ता परवाच मी थोरे व्यवस्थेवरचा रस्ता खुला करून तिथला मोजून देऊन तिथल्या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवून दिलेले आहे। अशाच प्रकारचं काम आज माळीवस्तीवर केलेलं आहे। त्याच्या पुढं आम्हाला अजून 1-2-4 रस्ते आम्हाला असे करायचे की जेणेकरून लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सक्षमपणे गावामध्ये काम करण्याची भूमिका सर्व गावकऱ्यांना बरोबर घेऊन करण्याचं काम करणार आहे। आत्ता सिनामाडाचं पाणी गावामध्ये पूर्ण गावामध्ये फिरलं, सगळ्या शेतकऱ्यांना पाणी मिळालेलं आहे, त्याही लोकांचं खरोखरच समाधान व्यक्त केलं की आम्हाला ह्या बारीनं पाणी उत्तम पद्धतीचं कुणीही न फडता आम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं आमचं समाधान झालेलं आहे अशा प्रकारची भावना लोकांनी बुडवून दाखवली। असंच काम आपल्या गावाच्या आणि परिसरासाठी करत राहू असं वचनबद्ध राहील। धन्यवाद। प्रकाश सुरवसे, चीफ एडिटर, प्रकाश परवा न्यूज डिजिटल मीडिया। आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रकाश पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।